चालेल. ओके माताजी. तर आता आपण चालू करूया. प्रल्हाद महाराज हे महाभागवत होते, महाजन होते आणि त्यांनी त्यांची भक्ती कशी झाली आणि ते इतके महाभागवत अगदी वयाच्या 5व्या वर्षी कसे झाले, तर ते आपण त्यांची गोष्ट ऐकूया. पण ते सांगण्यापूर्वी इकडे शिला प्रभुपाद काय म्हणतात की हा जो विशेष अवतार कृष्णाचा नृसिंह देव हे का आले, का अवतरले, कारण त्यांना जे नास्तिक लोक आहेत त्यांना सांगायचं होतं की देव आहे. जे नास्तिक आहेत ते काय म्हणतात की कोणीही देवाला बघितलंच नाही, आणि जे आस्तिक आहेत ते म्हणतात देव सगळीकडे आहे. तर हृदयात आहे, मंदिरात आहे, सगळीकडे देव आहे. मग हे जे नास्तिक लोक आहेत, शिला प्रभुपाद म्हणतात ते की देवाला कधी बघतात, ते जेव्हा घड्याळाचे काटे बंद पडतात, म्हणजे त्यांचं आयुष्य संपतं, त्या वेळेला ते देवाला बघतात. तर आता नास्तिक लोक देवाला का बघू शकत नाही, कारण इकडे चैतन्य चरितामृतात सांगितलंय, प्रेमांजन चुरिता भक्ती विलोचनेन संत सदैव हृदयेषु विलोकयंती. प्रेमांजन म्हणजे प्रेमाचं अंजन, म्हणजे ऑइंटमेंट ऑफ लव्ह. हे या प्रेमानी, कृष्णाच्या प्रेमानी किंवा कृष्ण प्रेमाचं काजळ जेव्हा आपण आपल्या डोळ्यांमध्ये घालतो तेव्हा सदैव आपल्याला कृष्णाचं दर्शन होतं. तर आता समजा जर एखाद्या माणसाला कॅटरॅक्ट झालं आणि त्या कॅटरॅक्ट झालेल्या माणसाला दिसत नाही, नीट दिसत नाही, जशी जशी कॅटरॅक्टची डिग्री असेल तसं त्या माणसाला दिसत नाही. त्याला दिसत नाही म्हणजे गोष्टी नाहीयेत असं नाहीयेत, सर्व गोष्टी आहेत, झाडं आहेत, पर्वत आहेत, नद्या आहेत, पण त्याला दिसत नाही. म्हणजे आपण असं म्हणू शकत नाही की या गोष्टी नाहीये. म्हणून आपण जे नास्तिक असतात ते काय म्हणतात की मला देव दिसत नाही म्हणून देव नाहीये. तर असं जे आपण म्हणतो ते चुकीचं आहे. जेव्हा आपल्याला क्वालिफिकेशन नसतं किंवा आपली पात्रता नसते तेव्हा आपण देवाला बघू शकत नाही. आता जो नास्तिक असतो त्यांना खूप गर्व असतो, त्यांचे डोळे, त्यांचे कान, त्यांची इंद्रिय, त्यांचं बळ, याच्यावर त्यांना खूप खूप गर्व असतो. म्हणून ते गर्वानी आणि चॅलेंजिंग असा प्रश्न करतात की तू मला देव दाखवू शकतोस का. आता हाच वादविवाद हिरण्यकश्यपू आणि प्रल्हाद मध्ये झाला. प्रल्हादला देव सगळीकडे दिसत होता, कृष्ण दिसत होता, तो कृष्णाच्या स्मरणात होता आणि त्याचे वडील त्याला म्हणत होते की तुझा विष्णू कुठे आहे, तुझा नारायण कुठे आहे, त्याला माझ्या समोर आण. आता बघा, समजा जर तुमची पात्रता नसेल तर तुम्ही आता कृष्ण सोडा, भौतिक जगात बघा. समजा जर तुम्हाला नरेंद्र मोदींना भेटायचंय तर तुम्हाला भेटता येतं का, मला उत्तर द्या. हात वर करा आणि अनम्यूट होता येते का तुम्हाला. अनम्यूट करता का पूजा माताजी, म्हणजे त्यांना उत्तर देता येईल. नाही, बरं ठीक आहे, चॅट मध्ये. माताजी तुम्ही अनम्यूट व्हा, तुम्ही म्यूट झालात. मी सगळ्यांना अनम्यूट केलंय. बरं बरं. आता समजा जर डिफेन्स मिनिस्टर असेल तो मोदीला भेटू शकतो का, तो कधीही भेटू शकतो. तर तुम्हाला क्वालिफिकेशन लागतं. किंवा आपल्यासारखी साधी माणसं असतील, आपल्यामध्ये तसं क्वालिफिकेशन नसतं,
पण समजा जर एखादा माणूस आहे आणि त्याच्याकडे अशी एक गोष्ट आहे की ती जगभर जर त्यांनी विकली तर ट्रिलियन्स आणि ट्रिलियन्स ऑफ डॉलर्स चा भारताला फायदा होणार आहे. तर असा जर फॉर्म्युला एका माणसाकडे आहे आणि त्यांनी सांगितलं की हे या कारणासाठी मला नरेंद्र मोदीजींना भेटायचंय, तर त्याला लगेच भेटता येईल. तर काहीतरी कंडिशन असते. खूप मोठा माणूस असेल तर कंडिशन असते त्याला भेटण्यासाठी. जर आपल्याला मंदिरात जायचं असेल तरी देखील एक कंडिशन असते. ते काय सांगतात की तुम्ही तुमच्या चपला, तुमचे बूट बाहेर काढा. जर चपला घालून आपण प्रवेश केला तर ते आपल्याला बाहेर काढतात. तर त्याचप्रमाणे जो कृष्णाचा शुद्ध भक्त असतो त्या शुद्ध भक्तालाच कृष्ण दिसतो, कृष्ण त्याच्या समोर येतो. आणि ते सुद्धा कसं त्यांनी म्हटलंय सदैव सदा. तर प्रल्हाद महाराजांची ही पात्रता होती, त्यांची पोझिशन अशी होती, ते शुद्ध भक्त होते आणि सदैव आणि सदा ते कृष्णाच्या स्मरणात असल्यामुळे कृष्ण नरसिंह रूपामध्ये त्यांना सदैव मदतीला उभे होते. आता हिरण्यकश्यपू, आपण आता पुढची स्लाइड बघूया. आता ही गोष्ट आहे की हिरण्यकश्यपू आहे तो तपश्चर्या हा. तर हिरण्यकश्यपू तुम्ही अनम्यूट. हा, हिरण्यकश्यपू तपश्चर्या करण्यासाठी तो जंगलामध्ये गेला आणि तपश्चर्या म्हणजे तेव्हा असं नव्हतं 1-2 वर्ष, हजारो वर्ष त्यांनी ब्रह्मदेवाची तपश्चर्या केली. त्यांनी केलेली तपश्चर्या बघून इंद्र आणि इतर देवता भयभीत झाले. आता आपण काय करावं, तो तर राज्यात नाहीये. तर त्यांनी ठरवलं की आपण त्याचं राज्य घेऊन टाकूया, आत्ताच त्याच्या राज्यावर हल्ला करूया. आणि इंद्रदेवानी आणि इतर देवतांनी हल्ला केला आणि सगळे जे इतर दैत्य होते ते पळून गेले. पण त्याच्या राजवाड्यामध्ये त्याची बायको होती. हिरण्यकश्यपूच्या बायकोचं नाव कयाधू होतं आणि ती गर्भवती होती. आणि इंद्रानी जेव्हा तिला पकडलं तेव्हा तिकडे नारद मुनी आले आणि नारद मुनींनी इंद्राला सांगितलं की तू हिला मारू नकोस. तर इंद्रदेवानी सांगितलं नाही, आम्ही हिला मारणार नाहीये, परंतु हिचं जे बाळ आहे किंवा हिरण्यकश्यपूचे जे बीज आहे हिच्या गर्भामध्ये त्याचा आम्ही वध करायलाच पाहिजे, कारण असुराचा मुलगा असुरच असतो. तर असं जेव्हा इंद्रदेवानी सांगितलं तेव्हा नारद मुनींनी सांगितलं नाही, हिच्या गर्भामध्ये कृष्णाचा एक मोठा भक्त आहे जो महाभागवत आहे, तू हिला मारू नकोस आणि तू हिला कयाधूला माझ्याकडे सोपव. आणि मग नारद मुनी कयाधूला आपल्या आश्रमामध्ये घेऊन गेले. आता पुढची स्लाइड आपण बघूया. हीच स्लाइड आहे पुढची. नारद मुनी घेऊन हे आश्रमात घेऊन गेल्यावर कयाधू तिकडे इतर जे संत ऋषी येत होते त्यांची सेवा करत असे, जेवण करत असे आणि संध्याकाळी भागवत कथा जी आहे ती ऐकण्यासाठी ती बसत असे. आणि तिकडे सदैव नारद मुनी ओम नमो नारायणाय हा जप तिकडे त्यांच्या आश्रमामध्ये सदैव चालू होता. याचं भागवतम मध्ये इतकं सुंदर वर्णन दिलेलं आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की नारद मुनीच्या आश्रमाच्या आजूबाजूला जे प्राणी होते, हिंस्त्र प्राणी, जे साप किंवा वाघ
सिंह असे जे हिंस्र प्राणी होते त्यात सापाचं विशेष करून सांगितलेलं आहे की त्या सापाचं जे विष होतं ते म्हणजे अगदी जे विषारी साप होते त्यांचं विष देखील पॉइझनस नव्हतं. म्हणजे ते कोणाला म्हणजे इतका तो इफेक्ट होता मंत्राचा की जे विष होतं ते साप सुद्धा विषारी साप सुद्धा बिनविषारी झाले. तर असं त्यांनी भागवतामध्ये वर्णन केलेलं आहे. तर अशा प्रकारे कयाधू तिकडे राहून संत ऋषी मुनींच्या सेवा करत होती. त्याचप्रमाणे रोज भागवतम कथा ऐकत होती, जप ऐकत होती आणि तिच्या गर्भात असलेलं जे बाळ होतं ते सुद्धा या कथा ओम नमो नारायणाचा मंत्र तर हे सर्व ते तो जो गर्भातलं बाळ होतं ते ऐकत होतं. आता झाला काय परिणाम की गर्भातलं बाळ आहे त्यांनी पूर्ण भागवत कथा ऐकली, जप ऐकला आणि गर्भात असताना शिला प्रभुपादांनी लिहिलेलं आहे की बाळाचे जे म्हणजे जे सेन्सेस असतात, जी इंद्रिय असतात ती अंडर डेव्हलप्ड असतात. आणि प्रल्हाद महाराजांनी सुद्धा सांगितलंय की माझ्या अंडर डेव्हलप म्हणजे पूर्ण विकसित न झालेली इंद्रिय अशी असल्यामुळे माझी भौतिकाकडे ओढ कधीच नव्हती, गेली नाही. विकसित न झाल्यामुळे त्यांनी ते सगळं जे भागवताचा सार आहे आणि जो उपदेश नारद मुनी करत होते की जे की एक शुद्ध भक्त होते त्यांच्या मुखातून भागवत कथा ऐकल्यामुळे आणि माझी इंद्रिय विकसित नव्हती, हे 2 क्वालिफिकेशन्स होते किंवा या 2 गोष्टीमुळे प्रल्हाद महाराज महाभागवत झाले. आता त्याच कथा आणि तोच जप कयाधूनीही ऐकला पण ती महाभागवत झाली का? ती नाही झाली. त्याचं कारण काय होतं? कयाधू ही काळजीत होती की माझा नवरा आता तपश्चर्याला गेलेला आहे, तो कधी परत येईल, त्याचा हाल काय असेल, कसा असेल, तो चांगला वाईट काय असेल, त्याला संकटाचा सामना करावा लागतोय का जंगलात, असे विचार तिच्या असल्यामुळे तिचं मन त्या कथांवर त्या जपावर एकाग्र होऊ शकलं नाही आणि त्याच्यामुळे कयाधू हिनी ते जे भागवताचा सार आहे आश्रमात राहून सुद्धा ती घेऊ शकली नाही. आता आपण पुढे बघूया. आता इकडे त्यांनी दाखवलंय त्यांनी कठोर तपश्चर्या केली. ऊन पाऊस वादळ झालं तरी देखील हिरण्यकश्यपू इतका एकाग्र होता की या ज्या नॅचरल डिझास्टर्स होत्या त्या देखील आल्यावर त्यांनी आपला तप सोडला नाही. आता पुढे इकडे बघा त्याच्या भोवती वारूळ तयार झालेलं आहे तरी देखील त्याचा तप होता तो तसाच चालू राहिला. पुढे आणि आता बरं आणि पुढची स्लाइड बरं असं एका अगोदरची स्लाइड घेऊया. मग तो घरी आला. घरी आल्यावर बरं तिकडे प्रल्हादचा जन्म झाला. आणि प्रल्हादचा जन्म झाल्यावर नारद मुनींनी त्याच्या चेहऱ्याकडे बघितलं आणि त्याच्या चेहऱ्यावर भरपूर आनंद दिसला. तो जो आनंद यांनी बघितला नारद मुनींनी तो कसा होता? साधा आनंद नव्हता, भरपूर म्हणजे अनलिमिटेड हॅपीनेस त्याच्या चेहऱ्यावर जेव्हा दिसला तेव्हा नारद मुनींनी सांगितलं की या मुलाचं नाव प्रल्हाद ठेव. प्र आल्हाद म्हणजे प्र अधिक आल्हाद. प्र हा शब्द आपण केव्हा वापरतो? जेव्हा आपल्याला त्या दुसऱ्या शब्द आहे त्याची पॉवर इन्क्रीज करायची असते. जसं आपण म्हणतो बळ,
आणि जेव्हा लावतो प्रबळ म्हणजे खूप बळ असं. तर इकडे आल्हादच्या अगोदर लावलं म्हणून प्रल्हाद. तर प्रल्हादचा अर्थ काय, की ज्याचा आनंद न संपणार आहे, जेव्हा जो खूप सदैव आनंदित असतो आणि हा आनंद भौतिक नाहीये, जो कृष्णाशी कनेक्टेड असतो, असा जेव्हा ज्याला आनंद मिळतो, तो आनंद असीमित असतो, अनलिमिटेड असतो आणि नेहमी हा जो आनंद असतो हा वाढतच राहतो. म्हणून त्याचं नाव प्रल्हाद ठेवलं. आता प्रल्हाद आणि कयाधू हे आपल्या राज्यात परत आले आणि मग लगेचच काही महिन्यात हिरण्यकश्यपू आला आणि हिरण्यकश्यपूला खूप आनंद झाला आपल्या बाळाला बघून आणि मग तो थोडा मोठा झाला. मोठा झाल्यावर प्रत्येक आई वडिलांना काळजी असते की याला आपण चांगलं शिक्षण दिलं पाहिजे, म्हणून उत्तमातले उत्तम असुर षंड आणि अमर्क या दोघांच्या हाती त्यांनी प्रल्हादला सोपवलं. आता त्यांचा गुरुकुल होता, त्या गुरुकुलात प्रल्हाद आणि इतर मित्र अभ्यास करू लागले. आता इकडे जेव्हा अभ्यास करू लागले तेव्हा जेव्हा गुरु घरी आपल्या जेवायला जात असे किंवा लंच ब्रेक जेव्हा असे, तेव्हा प्रल्हाद इतर असुरांना असुर मुलांना सांगे की चला मी आज तुम्हाला एक भागवत कथा सांगेन. मग ती मुलं म्हणायची, अरे आता अजूनही आमची वेळ नाही आली, हे देवाचं म्हातारे झाल्यानंतर आपण या गोष्टी ऐकायच्या असतात. आता आपलं वय खेळायचं बागडायचंय. मग प्रल्हादानी त्यांना म्हातारपण म्हणजे काय सांगितलं. म्हातारपण आपली व्याख्या काय असते, जेव्हा आपले केस पिकायला लागतात, दात पडतात, कानाने ऐकू येत नाही, डोळ्याला चष्मा लागतो, आपण म्हणतो आपण म्हातारे झालो. पण प्रल्हादनी सांगितलंय तसं नाही. म्हातारपण म्हणजे एनी टाइम बिफोर डेथ. म्हणून इंग्लिश मध्ये म्हणतात ना, हाऊ ओल्ड आर यू, आपण म्हणतो 5 years ओल्ड, 1 month ओल्ड, 1 day ओल्ड. म्हणजे 1 डेचं जरी बाळ असेल तर आपण म्हणतो 1 day ओल्ड. म्हणजे असं लक्षात येतं की आपल्याला आपलं जीवन किती आहे हे माहित नाही, म्हणून आपण सांगू शकत नाही. आपण म्हणतो जीवनाचा अंत म्हणजे म्हातारपण असतं, असं नाही. तर इकडे प्रल्हादाने सांगितलं, ठीक आहे, तुम्हाला सारखी सारखी गोष्ट ऐकायची नसेल, थोड्या थोड्या गोष्टी मी सांगेन, आपण संकीर्तन करूया. परत ही मुलं म्हणाली की संकीर्तन हे म्हातारी लोक करतात, आता आपण खेळूया. तेव्हा प्रल्हादानी सांगितलं, अरे संकीर्तनात सुद्धा मजा आहे, चला आपण नाचून गाऊन संकीर्तन करूया. आणि अशा तऱ्हेने ही जी असुर मुलं होती, या मुलांना प्रल्हादानी भागवत कथा आणि संकीर्तनाची आवड लावली. आता प्रल्हादला जेव्हा जेव्हा हिरण्यकश्यपू विचारत असे की तू काय शिकलास, तुला कुठला विषय आवडतो, त्या वेळी प्रल्हाद हिरण्यकश्यपूला सांगे की मला फक्त नारायण आवडतो, मला फक्त नारायणाची कथा ऐकायला आवडते, मला दुसरे विषय कुठलेही आवडत नाही. दुसरे विषय अशाश्वत आहेत, पण नारायणाचे जे विषय आहेत ते शाश्वत आहेत, तेच मला ऐकायला आवडतात. तर असं सांगितल्यावर हिरण्यकश्यपूनी ते षंड आणि अमर्क जे गुरु आहेत त्यांना बोलवलं आणि त्यांना खूप हिरण्यकश्यपू ओरडले की तुम्ही काय शिकवताय, तुम्ही विष्णूची स्तुती करताय, विष्णूच्या कथा सांगताय. मला हे सर्व प्रल्हाद कडून समजलं. तर ते षंड आणि अमर्क म्हणाले, नाही आम्ही हे नाही शिकवत आहे. मग माझ्या मुलाला कोणी शिकवलं याचा तुम्ही सुगावा घ्या आणि मला सांगा. मग षंड आणि अमर्कनी सांगितलं की प्रल्हाद स्वतः सर्व मुलांना भागवत कथा सांगतो आणि त्याला सगळ्या भागवत कथा माहित आहेत. आणि कशा माहित आहेत हे आम्हाला माहित नाही, पण त्याला माहित आहे. असं सांगितल्यावर हिरण्यकश्यपू आहे तो प्रल्हाद महाराजांना
जवळ घेतो, आपल्या मांडीवर बसवतो. प्रत्येक वडिलाला आईला आपलं मूल खूप आवडतं. त्याचप्रमाणे हिरण्यकश्यपूलाही प्रल्हाद खूप आवडत होता आणि त्यांनी प्रल्हादला सांगितलं, बाळा असं करू नकोस, विष्णू हा माझा सर्वात मोठा शत्रू आहे आणि तू हे भागवत आणि हे संकीर्तन हे काही करू नकोस, तू चुकीच्या ठिकाणी तुझं मन लावू नकोस. असं सांगितल्यावर प्रल्हाद महाराजांनी सांगितलं की तुम्ही जो विचार करताय तो चुकीचा आहे आणि कृष्णाला कोणीही शत्रू नाहीये. कृष्ण खूप प्रेमळ आहे आणि तुम्ही जो विचार करताय त्या विचाराचा तुम्ही त्याग करा, तुम्ही चुकीचा विचार करताय. मग असं चांगलं समजावून सांगितल्यावर काही दिवस हिरण्यकशिपूनी बघितलं की प्रल्हाद मध्ये फरक पडतोय का, पण त्याच्यामध्ये काहीच फरक पडला नाही. काहीच फरक न पडल्यामुळे त्यांनी प्रल्हादला ओरडले हिरण्यकश्यपू, आणि ओरडल्यानंतर देखील काही फरक पडला नाही. हा आपला ओम नमो नारायणाय म्हणतोय, आनंदात आहे. आता मात्र हिरण्यकश्यपूनी ठरवलं की हा जर माझं ऐकत नाहीये तर इतरांना मी जी शिक्षा करीन तीच प्रल्हादला सुद्धा शिक्षा करीन. आणि त्यांनी काय केलं, प्रल्हाद महाराजांना त्यांनी आपल्या शिपायांना सांगितलं की प्रल्हादला घेऊन जा, उंच डोंगरावरून त्याला खाली फेका. म्हणजे त्यांनी त्याला मृत्यू दंड द्यायचा ठरवला. त्याला विषारी सापांच्या पिंजऱ्यात ठेवलं आणि असं झाल्यानंतर देखील प्रल्हाद नेहमी वाचला. त्याला त्या विषारी सापांचा काहीच फरक पडला नाही आणि तो विषारी सापांमध्ये बसून देखील त्याचं कृष्ण चिंतन, कृष्ण स्मरण हे सदैव चालू होतं. आता बघा, हे एक वेडा हत्ती आहे, त्याला देखील त्यांनी प्रल्हादावर सोडलं, पण झाला काय परिणाम, त्या हत्तीनी काही प्रल्हादाच्या जवळ जाऊन देखील प्रल्हादाला शिवला नाही. मग हे असं का झालं, कारण प्रल्हाद, तुम्ही आता दुसरा अध्याय तुम्हाला झालाय तुमचा, तुम्ही त्यात ऐकलं असेल की स्थितप्रज्ञ कोण असतो. हा स्थितप्रज्ञ जो असतो, कितीही संकट त्याच्यावर आली तरी देखील तो घाबरत नाही, व्याकुळ होत नाही, मन विचलित होत नाही, त्याचं मन सदैव कृष्ण चिंतनावर असतं. आणि असा जो माणूस असतो त्याचं रक्षण स्वतः कृष्ण करतो. तुम्ही आता पुढे पुढे ऐका की कृष्ण हा कुठे स्थित असतो, भक्ताच्या हृदयामध्ये स्थित असतो आणि प्रत्येक प्राणी मात्रांच्या हृदयात स्थित असल्यामुळे हा जो हत्ती आहे किंवा विषारी साप आहेत त्यांच्या हृदयात सुद्धा परमात्मा स्थित असून त्यांना परमात्माच बुद्धी देतो की प्रल्हादाला तुम्ही काहीही करू नका. आता आपण बघूया पुढची स्लाइड, आणि काय काय केलं. आणि बघा, ही हिरण्यकश्यपू कसा होता, नास्तिक होता. नास्तिक कसे असतात बघा, नास्तिक कसे असतात, खूप क्रूर लोक असतात. कोणीही नास्तिक बघा तुम्ही, ते क्रूर असतात, त्यांना दया नसते, त्यांना माया नसते. आणि इकडे तर क्रूरपणेचा शिखर हिरण्यकश्यपूनी गाठला की तो त्याच्या मुलाला, जो 5 वर्षाचा, तुम्ही असंच म्हणा, एक तान्हा बाळ, म्हणजे प्रल्हाद महाराज 5 वर्षाच्या मुलाला हा मारायला निघाला हिरण्यकश्यपू. तर आणि याच्या उलट भक्त कसे असतात ते आपण आता प्रल्हाद महाराज नंतर शेवटी जेव्हा नरसिंह देवाची प्रार्थना करताय तेव्हा आपण ऐकूया. तर अशा तऱ्हेने अनेक तऱ्हेने हिरण्यकश्यपूने प्रल्हादला मारायचा प्रयत्न केला. आता तुम्हाला ती होलिकेची गोष्ट माहिती आहे ना, सर्वांना तुम्ही चॅट मध्ये लिहा की त्यांनी लाकडाचा एक होळी जशी आपण
करतो होळीला, तशीच लाकडं आपण तेव्हा ती उभी सगळे हे करतो, होळीची लाकडं इकडे ती सगळी आडवी घालून एका बाजूला होलिकेला बसवलं आणि तिच्या मांडीवर प्रल्हादला बसवलं आणि जाळ पेटवला. पण झालं काय, अग्नी सुद्धा, अग्नी ही शक्ती 7व्या अध्यायामध्ये तुम्हाला समजेल की कृष्णाच्या ज्या बाह्य शक्त्या आहेत त्यापैकी अग्नी ही एक शक्ती आहे. आणि या अग्नीने काय केलं की होलिकेला पूर्ण जाळून टाकलं, पण प्रल्हाद महाराज जे होते त्यांच्या केसाला सुद्धा ती उष्मात किंवा ती अग्नी शिवली नाही. जेव्हा पूर्ण ती अग्नी शांत झाली तेव्हा हिरण्यकश्यपूनी बघितलं की प्रल्हाद महाराजाला काहीच झालं नाही आणि आपल्या बहिणीची मात्र राख झाली. तर अशा तऱ्हेने अनेक तऱ्हेने हिरण्यकश्यपूनी प्रल्हादला जेव्हा मारायचा प्रयत्न केला तेव्हा हे हिरण्यकश्यपू खूप चिडले. आता बघा, प्रल्हाद किती शांत होते, कृष्णाच्या स्मरणात होते आणि त्यांची पोझिशन अशी होती, ते राजकुळातले होते आणि कोण होते त्यांचे वडील, त्रैलोक्यपती होते, तिन्ही लोकांचे ते अधिपती होते. आता प्रल्हादला केवढा त्रास होतोय, केवढा लहान मुलगा, हे सगळं आजूबाजूची लोक, त्या राज्यातली लोक हे बघत होती आणि ती बघत असताना कोणीही मदतीला आलं नाही. कोणीही हिरण्यकश्यपूला सांगितलं नाही की असं करू नकोस, ही वाईट गोष्ट आहे. म्हणजे आपल्याला इकडनं एक लेसन आहे, तो एक धडा, तो काय मिळतो आपल्याला याच्यावरून की असं आपल्या बरोबर सुद्धा होऊ शकतं. बघा, फॅमिली मॅटर्स मध्ये कोणीही तिसरं मनुष्य इन्व्हॉल्व होत नाही. आता हा तर राजा झाला हिरण्यकश्यपू, कोणी त्याला समजवायला जरी सांगितलं तर त्यांचा तो शिरच्छेद करेल, असा हा हिरण्यकश्यपू इतका पॉवरफुल होता. आणि मग शेवटी प्रल्हादाची मदत करणार कोण? कधीतरी आपल्यावर सुद्धा संकट येतात तेव्हा असं होतं की आपल्याला कोणीही काही मदत करू शकतात पण ते मुद्दामून मदत करत नाही. काही जणांना वाईट वाटतं परंतु त्यांची पोझिशन अशी असते की ते काहीच करू शकत नाही. आणि युजली तिसऱ्या तऱ्हेची लोक असतात की जे फक्त बाहेरून बघत असतात. तर इकडे बघा, प्रल्हादाला इतका त्रास होतोय, सर्व लोक बाहेरून बघत होते, या फॅमिली मॅटर मध्ये कोणीही भाग घेतला नाही. आणि अशा वेळेला कृष्ण जो आहे तो नेहमी भक्ताची मदत करू शकतो. जिकडे कोणीही सिच्युएशन आउट ऑफ कंट्रोल असते, कोणी काही करू शकत नाही, तिकडे फक्त भगवंतच मदत करू शकतो. तर आता आपण पुढे बघूया. हिरण्यकश्यपू प्रल्हादला चॅलेंजिंगली विचारतो की कोण आहे तुझा देव, हा कुठे, विष्णू कुठे, नारायण कुठे, आण त्याला माझ्या समोर. तेव्हा प्रल्हाद सांगतो की नारायण सर्वत्र आहे, अशी कुठलीच जागा नाहीये जिकडे माझा नारायण नाहीये. असं जेव्हा तो सांगतो तेव्हा हिरण्यकश्यपू म्हणतो, कुठे दाखव, या खांबात आहे का? तेव्हा प्रल्हाद म्हणतो, आहे ना, खांबात आहे. तेव्हा तो खांब त्याच क्षणी दुभंगतो आणि नरसिंहदेव गर्जना करत बाहेर येतात. जेव्हा ही गर्जना करत बाहेर येतात तेव्हा सर्व लोकांमध्ये 14 लोक आहेत, हे आता तुम्हाला 7व्या 8व्या अध्यायात समजेल. 14ही लोकांमध्ये खूप आवाज होतो आणि त्या आवाजाने सर्वजण भयभीत होतात. इतके भयभीत होतात की सगळेजण बघायला येतात, हा आवाज कुठून आलाय, काय चाललंय. ब्रह्मदेव सुद्धा घाबरतात. आणि मग जेव्हा नरसिंहदेव बाहेर आल्यानंतर लगेच हिरण्यकश्यपू आपली तलवार घेऊन त्यांच्यावर वार करायला जातो. आणि
आणि त्या दोघांचं युद्ध होतं. आणि हे जे युद्ध आहे हे सर्व देवदेवता ढगांच्या आड लपून बघत असतात. का ते ढगाच्या आड होऊन बघत असतात? कारण त्यांना असं हिरण्यकश्यपूची इतकी भीती वाटलेली असते की ते हिरण्यकश्यपूच्या समोर येऊन बघू शकत नाही की हे काय चालू आहे, म्हणून ढगाच्या आड उभं राहून ते बघत असतात. आणि नरसिंह देवानी सुद्धा युद्ध कसं केलं, बराच वेळ केलं, त्याला मध्ये मध्ये सोडलं, पकडलं, परत सोडलं, अशा तऱ्हेने युद्ध केलं. आणि मग शेवटी त्यांनी हिरण्यकश्यपूला घेतलं, आपल्या मांडीवर घेतलं. ती वेळ होती, संध्याकाळची वेळ होती. आता ह्या जो ब्रह्माने हिरण्यकश्यपूला वर दिला होता की तू अमर होशील, तुला मी जे जीव तयार केलेले आहेत किंवा तुला कुठल्याही प्राण्यांपासून, कुठल्याही देवदेवतांपासून, कुठल्या माणसापासून तुला मरण नाही येणार. म्हणजे मी जी सृष्टी निर्माण केली आहे, थोडक्यात त्या सृष्टी मधलं तुला कोणीही मारू शकणार नाही. पशु पक्षी प्राणी माणसं देवता कोणीही नाही. असा म्हणून जेव्हा त्याला वर दिला आणि तू कुठल्याही वेळी, म्हणजे सकाळ दुपार रात्र, तुला कोणी मारू शकणार नाही. असं घराच्या आत नाही, घराच्या बाहेर तू मरणार नाहीस. म्हणून कृष्णाने जो अवतार घेतला तो नरसिंहाचा अवतार घेतला. त्यांनी संध्याकाळची वेळ होती आणि ते त्या राजवाड्याच्या उंबरठ्यावर उभे होते आणि तिकडे आपल्या मांडीवर त्यांनी घेतलं आणि हिरण्यकश्यपूला त्याचं पोट त्यांनी फाडलं. त्याचं हृदय आहे ते सुद्धा त्यांनी आपल्या नखानी मारलं. त्याची आतडी बाहेर काढली आणि ती आपल्या गळ्यात घातली. आता इतकं करून झाल्यावर प्रल्हादानी त्यांनी जेव्हा नरसिंह देव प्रकट झाले आणि त्यांनी हे सगळं बघितलं, तेव्हा ते नरसिंह देवाच्या जवळ हार घेऊन उभे होते आणि त्यांच्या हातावर कुठेही शोक असा नव्हता की आपल्या वडिलांना नरसिंह देव मारताय. त्या प्रल्हादाच्या चेहऱ्यावर आनंद होता. हे दाखवतं आपल्याला की हे जे प्रल्हाद महाराज होते हे महाभागवत होते. ते महाभागवत कसे असतात की बघा, आपल्याला नेहमी कृष्णाच्या इंद्रियांची सेवा करायची असते किंवा आपला आनंद कृष्णाच्या आनंदात आपण मानतो. आपण असं म्हणत नाही, आपण आता कसे आहोत, आपण म्हणतो कृष्णा मला हे हवंय ते हवंय. कृष्णाची काय आवड आहे ही आपण नाही बघत. पण जे महाभागवत असतात, आता भक्त प्रल्हाद त्यांनी काय म्हंटल, तुला आनंद होत असेल माझ्या वडिलांना मारून, मी त्याच्यामध्ये व्यत्यय आणणार नाही. तुला आनंद आहे माझ्या वडिलांशी युद्ध करून, त्यात मी व्यत्यय आणणार नाही. देवा, तुझा आनंद पहिला, तुझी इच्छा परम, तुझ्या इच्छेमध्येच मला आनंद आहे. म्हणजे हे तुम्ही असं म्हणू शकाल इज द हायेस्ट लेवल ऑफ स्पिरिच्युअल अंडरस्टँडिंग. हा अध्यात्मेचा उच्च स्तर प्रल्हादानी गाठला होता. आणि मग त्यांनी हिरण्यकश्यपूला मारलं. मारताना सुद्धा नरसिंहदेव खूप आनंद घेत होते. त्यांनी ती आतडी काढली, इंटेस्टाईन्स काढून आपल्या गळ्यामध्ये घातलं. आणि अशा तऱ्हेने जेव्हा हिरण्यकश्यपूला मारल्यानंतर प्रल्हाद महाराजांनी त्यांच्या गळ्यामध्ये
हार घातला. आणि असं झाल्यानंतर मग प्रल्हाद महाराजांनी सुद्धा भक्त प्रल्हादाला जवळ घेतलं आणि ऍक्च्युली त्यांचं रूप खूप उग्र होतं आणि एवढं उग्र रूप बघून सगळे देवदेवता भयभीत झाले, कोणीही त्यांच्या जवळ जाईना. मग सर्वांनी विनंती केली की प्रल्हाद महाराजांना की तुम्ही नृसिंह देवांच्या जवळ जा आणि त्यांना शांत करा. मग ते देवाच्या नरसिंह देवाच्या जवळ गेले आणि मग ते शांत झाले. मग नरसिंह देवानी भक्त प्रल्हादला विचारलं की तुला काय पाहिजे, तू कुठला तरी वर माग. त्याला जवळ घेतलं आणि भक्त प्रल्हाद म्हणाले की मी काय व्यापारी नाहीये, मी तुझ्याकडे कुठलीही बिझनेस ट्रान्झॅक्शन करत नाहीये की मी इतकं इतकं जप करतोय, मी इतकं इतकं स्मरण करतो, मग मला हे पाहिजे, मला काहीही नको, मला माझं तुमच्यावर प्रेम आहे तेच सदैव राहू दे, मला काही नको. पण नरसिंह देवांचा आग्रह असतो नाही, तू काहीतरी मागितलंच पाहिजेस. तेव्हा प्रल्हाद महाराज म्हणतात मला जर तुम्हाला द्यायचं असेल तर मला द्या, की मला कुठलीच काही मागण्याची इच्छाच होऊ दे नको, असं मला तुम्ही द्या. हे जे आहे याला आपण म्हणतो शुद्ध प्रेम. तेव्हा आपण आपण कसं म्हणतो, आपण जेव्हा जप करतो, मंदिरात जातो, सेवा करतो, तेव्हा आपल्याला काहीतरी काहीतरी हवं असतं. म्हणजे उदाहरणार्थ अगदी सूक्ष्म जरी आपण म्हटलं ना, आपण भलं संपत्ती, मुलं बाळ, पत्नी पती हे जरी काही आपण नाही मागितलं तरी आपण असं म्हणतो, देवा माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, तू देखील माझ्यावर तेवढं प्रेम कर. किंवा आपल्याला थोडीस आणि आपल्याला असं वाटतं की मी इतका जप करते, आता माझं हे जे आयुष्य आहे ना, हे शेवटचा हा जन्म असू दे देवा, मला गोलोक वृंदावनात, मला वैकुंठात तुझ्याच धामामध्ये यायचंय. पण प्रल्हाद महाराजांना अशी काही इच्छा नव्हती. हा जो गुण आहे हा फक्त शुद्ध भक्तामध्ये तुम्हाला दिसतो. तर प्रल्हाद महाराजांनी काय केलं होतं, हे या स्टेज पर्यंत यायला श्रवणम, स्मरणम आणि सेवा. श्रवणम त्यांनी कधी केलं होतं, जेव्हा ते गर्भात होते तेव्हा. स्मरणम त्यांनी कधी केलं, जेव्हा त्यांनी त्यांचा जन्म झाल्यानंतर ते एकसारखे कृष्ण स्मरणातच होते आणि एकसारखे ते इतरांना, त्यांच्या मित्रांना कृष्ण कथा, भागवत कथा सांगायचे, संकीर्तन करायचे. आणि सेवा, ही सेवा त्यांनी गतजन्मी केली होती. आता त्याच्यामध्ये पुराणांमध्ये 2 कथा वेगवेगळ्या आहेत. तर एका कथेमध्ये सांगितलेलं आहे की प्रल्हाद महाराज एक ब्राह्मण होते, तरीही ते स्त्री गमन करायचे आणि वेश्यां बरोबर सुद्धा संग करायचे. तर असं एकदा काय झालं, त्यांची जी प्रेयसी होती तिच्या बरोबर त्यांचं खूप भांडण झालं आणि ते अजिबात तिच्याकडे दिवसभर बोलले नाही. तो दिवस होता नृसिंह चतुर्दशीचा. त्यांचा उपवास पण त्या दिवशी घडला आणि त्या दिवशी त्यांनी जी जागा झाडली तिकडे पूर्व काळी नृसिंह देवाचं ते मंदिर होतं, ती जागा त्यांनी झाडली आणि अशी ही जी सेवा केली, अशा सेवेमुळे त्यांना पुढचा जन्म असा मिळाला की जिकडे ते नृसिंह देवाचे भक्त झाले आणि त्यांच्या स्मरणात ते अखंड राहिले. आता जे आपण असे उत्सव साजरा करतो, रामनवमी, जन्माष्टमी किंवा नृसिंह चतुर्दशी, हे जे दिवस आहेत हे उत्सव खूप महत्वाचे आहेत. या दिवशी जाणून बुजून आपण सेवा करावी, मंदिरात जाऊन सेवा करावी. तुम्ही नृसिंह देवाचा मंत्र म्हणा, कारण याचे तुम्ही बघा, जेव्हा कुठलेही असे पर्व असतात तेव्हा लोक खूप
आतुरतेने वाट बघत असतात की मला या दिवशी अन्नदान करायचंय. का अन्नदान त्या दिवशी करायचंय? कारण त्या दिवशी तुम्ही असं म्हणा की त्या दिवशी आपण काही केलं की देवाला खूप खूप कैक पटीने आनंद होतो. रोज केल्यावर सुद्धा आनंदच होतो, पण हे दिवस स्पेशल असतात. जसं आपण म्हणतो की भक्ती ऑन सेल ना, तर त्या दिवशी देवाला खूप आनंद होतो आणि भक्ताला खूप काही मिळतं. तर आता जेव्हा ही गोष्ट झाली की प्रल्हाद महाराजांनी नृसिंह देव विचारत होते तुला काय पाहिजे, आणि प्रल्हादानी सांगितलं की मला एकच पाहिजे की मला अशी इच्छा दे की मला कुठलीच इच्छा येऊ दे नको. म्हणजे असं सांगितलं की मला कुठली भौतिक इच्छा तर नकोच, पण मला इच्छाच कुठली नको, अशी इच्छा किंवा असा वर मला दे, किंवा अशी इच्छा होऊ दे मला की मला कुठलीच इच्छा नको. तर असं जेव्हा त्यांनी म्हटलं तरी नृसिंह देवाना ते पटेना. त्यांनी म्हटलं नाही, तू काहीतरी मागितलं पाहिजे. तेव्हा प्रल्हाद महाराजांनी काय सांगितलं की तुम्ही माझ्या वडिलांना तुम्ही क्षमा करा. त्यांनी जो आचार केलेला आहे, त्यांनी खूप पाप केलंय, त्यांना तुम्ही क्षमा करा. तेव्हा असे जे भक्त असतात, कृष्णाचे भक्त, ते कसे असतात? आता शेवटी आपण म्हणतो ना, वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च. कृपा सिंधू कसे असतात की ते कृपा सिंधू, ओशन ऑफ मर्सी असतात. आता तुम्ही मला सांगा की तुम्ही चॅट मध्ये लिहा की समुद्रातलं तुम्ही सगळं पाणी काढू शकता का? सांगा. अनम्यूट होऊन पण सांगितलं तरी चालेल. हा, तुम्ही समुद्रातलं पाणी काढू शकत नाही. त्याचप्रमाणे जो भक्त असतो तो कसा असतो? कृपा सिंधू, ओशन ऑफ मर्सी, करुणा सागर असतो. त्यातली तुम्ही जी मर्सी असते, जो गुण असतो करुणा, कितीही तुम्ही गुण ती करुणा काढली तरी देखील काय होतं? तो करुणेचा समुद्रच राहतो. म्हणजे प्रल्हाद महाराजांनी हे नृसिंह देवाना म्हटलं की माझ्या वडिलांना तुम्ही क्षमा करा. म्हणजे ही केवढी करुणा झाली. ते स्वतः हिरण्यकश्यपूनी त्यांचा जीव घेण्याचा प्रयत्न एक वेळेला नाही, अनेक वेळेला केला, तरी देखील प्रल्हाद महाराज काय म्हणतायत? ते म्हणतायत माझ्या वडिलांना क्षमा करा. तर हा खरा वैष्णव झाला. बरं, त्यांनी जरी कितीही करुणा इतर लोकांवर दाखवली तरी भक्त कसा असतो? करुणा सागर, करुणा कधी संपतच नाही. तर अशा तऱ्हेने ही गोष्ट प्रल्हाद महाराजांची आहे. याच्यामध्ये दोन गोष्टी आपल्याला समजतात. एक भक्त कसा असतो आणि जो नास्तिक असतो. आता हा प्रल्हाद महाराज म्हणजे वैष्णव आहेत, महाभागवत आहेत, महाजन आहेत. तर असे जे कृष्णाचे शुद्ध भक्त असतात ते कसे असतात, आणि जे नास्तिक असतात ते कसे असतात. आता आपल्याला आणि उदाहरणं जर सांगायची असती तर तुम्हाला माहितीये की जीसस क्राइस्ट जे होते त्यांना सुद्धा क्रुसिफाय केलं होतं, त्यांना क्रॉसवर चढवलं होतं. आणि त्यावेळेला सुद्धा त्यांनी काय सांगितलं? त्यांनी सांगितलं देवाला की ही लोक आहेत ती अज्ञानी आहेत, ते काय करतायत हे त्यांना माहित नाही, तू त्यांना माफ कर. तर जो खरा भक्त असतो देवाचा तो असा असतो, करुणा सागर असतो. तर आता आपल्याला नृसिंह कवच म्हणायचंय, नृसिंह मंत्र जो आहे तो म्हणायचा आहे. का हा मंत्र म्हणायचा आहे? कारण आपल्याला
नरसिंह देवाकडे प्रार्थना करायची आहे की तू माझं रक्षण कर. आता इकडे बघा हे प्रल्हाद हिरण्यकश्यपूचा वध झाल्यावर नृसिंह देवानी प्रल्हादला सिंहासनावर बसवलं आणि त्याला सांगितलं तू राज्य कर. आता हे जे आता कोण मला सांगेल की आपला सर्वात व्हॅल्युएबल ऍसेट काय आहे, की तुम्हाला काय वाटतं की तुमच्याकडे असं काय आहे जे अनमोल आहे? पूजा माताजी अनम्यूट करता का? हो हो करते हा माताजी. येस, सगळे अनम्यूट आहेत, तुम्ही अनम्यूट होऊन बोलू शकता. हरे कृष्णा. तुम्हाला काय वाटतं सर्वात अनमोल असं काय आहे? बोला शुभा माताजी. मनुष्य भक्ती भक्ती भक्ती. हरे कृष्ण माताजी. बोला माताजी तुम्ही जे आम्हाला नरसिंहदेवची कहाणी सुनावली ना खूप चांगली होती. बरं, आणि कोणाला काय सांगायचंय? मनुष्य जन्म माताजी सर्वात अनमोल. बरोबर बरोबर आहे. आणि काही वेगळी उत्तरं आहेत का? भक्ती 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 करतो आपण. बरोबर, भक्ती. तर सर्वात अनमोल गोष्ट म्हणजे आपलं जीवन, आपला मानव जन्म, की ज्याला एक काळ आहे, एक स्टार्ट डेट आहे आणि एक एंड डेट आहे. आणि प्रत्येक क्षण जो जातोय तो हे प्रकृतीचं कामच आहे की ज्याला जन्म मिळालेला आहे त्याला मरण निश्चित आहे. तर दर खेपेला काही ना काहीतरी क्षण आपल्याकडून हिरावून घेऊन जात आहे. तर आता जो शेवटचा क्षण आहे त्याला आपण मृत्यू म्हणतो. आणि हे जे नास्तिक लोक असतात त्यांना आता हिरण्यकश्यपूला काय पाहिजे असतं? त्याला मोठं राज्य हवं असतं, त्याला सगळंच हवं असतं, पण त्याला देव नकोय, त्याला कृष्ण नकोय, त्याला संपत्ती पाहिजे, सोनं पाहिजे, मोठं राज्य पाहिजे, सगळं काही त्याला पाहिजे. तर अशा तऱ्हेने जो नास्तिक असतो शेवटच्या वेळेला देव येऊन काय घेऊन जातो? त्याला देव येऊन सगळं त्यांनी जे काय साठवलेलं आहे ते सगळं घेऊन जातो. बघा, त्याचं शिक्षण, त्याच्या डिग्रीज, त्याचे पैसे, त्याचं घर, त्याचा परिवार, त्याचे मित्र, सर्व काही घेऊन जातो. आणि त्या क्षणी त्याला समजतं हो देव आहे. त्या क्षणी त्याची भेट होते देवाबरोबर. तर प्रभुपाद हे खूप सुंदर उत्तर देतात की जो सिव्हिल सर्वंट असतो आणि जो ऐकत नाही, जो आपल्या मनाप्रमाणे वागतो, जो टॅक्स भरत नाही, लोकांना लुबाडतो, ब्राईब घेतो, असा जो एक गव्हर्नमेंट सर्वंट असतो, काय होतं त्याला एक थोडे वर्ष याच्यातून तो सुटू शकतो. पण असं होत नाही की दर खेपेला तो सुटेल. खूप मोठ्या स्कॅम्स करतो आणि असं केल्यावर शेवटी त्याला जेलमध्ये पोलीस बंद करतात, त्याला खूप सिव्हिअर पनिशमेंट दिली जाते. तेव्हा त्याला समजतं की हो सरकार आहे, सरकाराचे हात खूप लांब आहेत, मी सरकाराला फसवू शकत नाही. पण जो चांगला नागरिक असतो तो काय करतो? जे सरकारचे जे नियम आहेत ते तो पूर्ण तऱ्हेने पाळतो, म्हणून त्याला त्याच्यावर कुठलेही संकट येत नाही आणि तो सुखाने जगू शकतो. पण जो म्हणतो की मी गव्हर्नमेंट आहे हे मी मानत नाही आणि मी कसाही वागतो, हे रूल्स कोणी केलेले आहेत, टॅक्स भरले पाहिजेत, असं केलं पाहिजे, हे गव्हर्नमेंटनी रूल्स केलेले ते मला लागू पडत नाही, मी फ्री आहे, असं जो म्हणतो त्याचा शेवटी नाशच होतो ना. तर जे नास्तिक लोक आहेत ते असंच म्हणतात की देव वगैरे काही नाहीये. आणि त्यांना 7व्या अध्यायात कृष्णाने सांगितलंय की अशी लोक
मूड आहेत. तर अशा तऱ्हेने आपला अध्याय आता झालेला आहे. हा अध्याय म्हणजे कितीही वेळ आपण जरी कंटिन्यू केला तरी प्रल्हाद महाराजांबद्दल बोलायला इतकं आहे की आपल्याला खूप दिवस लागतील ते सगळं संपवायला. तर मी हे तुम्हाला जस्ट एक आउटलाईन दिलेली आहे की प्रल्हाद महाराज कसे होते आणि हिरण्यकश्यपू प्रल्हाद महाराजांच्या समोर म्हणजे कृष्ण नी तो अवतार घेतला. तर असा कुठला गुण होता की ते प्रल्हाद महाराजांकडे आकर्षित झाले? हा म्हणजे प्रल्हादाचा शुद्ध भाव, त्याची जी प्युरिटी होती. काय त्याची प्युरिटी होती? देवा, मला तुझ्याकडून काही नकोय, मी तुझ्यावर प्रेम करतोय, पण मला त्याच्या बदली काही नकोय. हा जो शुद्ध भाव आहे, या शुद्ध भावाने जे हिरण्यकश्यपू जे नरसिंहदेव आहेत ते प्रल्हादकडे आकर्षित झाले. तर आता तुम्हाला काही प्रश्न वगैरे आहेत का? नाही माताजी. बरं. करू का? हरे कृष्ण माता. आता आपण एंड करूया का मीटिंग? काही प्रश्न? माताजी एकच रिक्वेस्ट करू का? जरा तो मंत्र तुम्ही सांगाल का? मंत्र परत. बरं सांगते. हा, म्हणजे आम्हाला म्हणता मला येईल. वाटतं पूजा माताजी आपण ती PDF पाठवूया ना, जो श्लोक जे कवच आहे ते. हो हा, हो चालेल. आपण ग्रुपवर ह्या ऍक्च्युली हा आज ग्रुप नाही केला गेलाय, पण तुम्ही कुठल्या ग्रुपवर आहात माताजी? आपल्या भागवतम किंवा? हा, मी काय करते, तुम्हाला पाठवते तो. हा, सकाळी 8च्या भागवतमला आहोत तुम्ही. सकाळी 8च्या. हा, मग मी तो मंत्र सांगते. उग्रं वीरं महाविष्णुं ज्वलन्तं सर्वतोमुखं नृसिंह. ज्वलन नंतर काय? ज्वलन्तं सर्वतोमुखं. ज्वलंतम. हा, सर्वतोमुखम. नृसिंह भीषणं भद्रं. नृसिंह भीषणं भद्रं. भद्रं. मृत्युं नमाम्यहम्. मृत्यू नमाम्यहम्. ओके, थँक्यू माताजी. आता हा, आणि एक मी सांगते तुम्हाला की असं नाहीये की हा जो अवतार होता हा फक्त सतयुगामध्ये झाला. पण मी सांगितलं का नृसिंहाचा अवतार कुठल्या मन्वंतरात झाला ते? नाही माताजी. बरं, हा 6व्या मन्वंतरात झाला, जेव्हा सतयुग समाप्त होतं आणि त्रेतायुग चालू होतं. तर त्याच्यामध्ये एक छोटीशी गॅप असते ज्याला आपण युगसंध्या म्हणतो. त्या काळामध्ये नृसिंहदेव यांनी कृष्णाने नृसिंहदेव म्हणून अवतार घेतला. तर असं आहे का की फक्त चला सतयुगात तो अवतार झाला, आता काही नाहीये, आता हा अवतार नाहीये? नाही. आता एक गोष्ट सांगते जी खरी आहे, जी साऊथ आफ्रिकामध्ये झाली. तुम्ही गुगल जरी केलं तरी तुम्हाला ही गोष्ट वाचता येईल आणि तुम्ही जरूर वाचा आज. तर मी का सांगते की या युगात सुद्धा नृसिंहदेव आहेत, आपलं रक्षण करतायत ते, पण हा मंत्र म्हणायला पाहिजे तुम्ही. आता साऊथ आफ्रिकेमध्ये एक आपले इस्कॉनचे डिवोटी होते. तर हे जे भक्त होते त्यांची एक लहान मुलगी होती, एक 4-5 वर्षाची होती, आणि हे वरून बघत होते. ती मुलगी खाली कंपाऊंड मध्ये बॉल घेऊन खेळत होती. तर खेळता खेळता ती बाहेर गेली रस्त्यावर बॉल पकडायला, आणि तितक्यात एक ट्रक आली आणि ट्रकनी जोरात धडक दिली आणि पुढे गेली, आणि ही मुलगी तिकडेच खाली पडली आडवी.
हा, आणि हे यांनी बघितलं ही ट्रक येते, तो जो इस्कॉनचा भक्त होता तो खाली धावला, पण तोपर्यंत काय झालं, काही नाही, ती ट्रक पुढे गेली, ही मुलगी पडली, काय झालं, आणि बेशुद्ध पडली, हे त्याला समजलं नाही. तो लगेच घेऊन दवाखान्यामध्ये गेला, हॉस्पिटलमध्ये गेला, आणि त्यांनी हॉस्पिटलमध्ये सांगितलं ऍक्सिडेंट झाला. मग काय ऍक्सिडेंट झाला म्हणून त्यांनी फॉर्म भरला की असा असा ट्रकनी या मुलीला उडवलं. मग त्यांनी त्या मुलीला आयसीयू मध्ये वगैरे ठेवलं, आणि त्यांनी डॉक्टरांनी सिस्टरला सांगितलं की हिचे सगळे एक्सरे वगैरे काढा आणि मला द्या. हा, मग ते सगळं त्यांनी सगळं काढले, एक्सरे वगैरे, आणि रिपोर्ट्स घेऊन ती नर्स गेली आणि त्यांनी बघितलं रिपोर्ट्स. मग डॉक्टर म्हणाले तुम्ही कुठल्या तरी दुसऱ्या पेशंटचा रिपोर्ट आणलाय, तुम्ही मला त्या मुलीचा द्या, जा बरं बघा हाच आहे का. मग ती नर्स गेली बघितलं तोच होता, परत ती आली. मग परत डॉक्टर ओरडले, अरे हा रिपोर्ट नाहीये त्या मुलीचा, तुम्ही नाव वगैरे नीट बघितलं का, नंबर बघितला का, परत जा. ती नर्स परत गेली, परत बघितला, परत तोच रिपोर्ट आणला. असं बघितलं तर डॉक्टर चिडले, तोच काय रिपोर्ट आणताय तुम्ही, काम नाही का करताय तुम्हाला नीट. तर नर्स म्हणाले, अहो त्याच मुलीचा आणतोय जिचा ऍक्सिडेंट झाला ते. मग त्यांनी रिपोर्ट मध्ये ते डॉक्टर म्हणाले, मला आश्चर्य वाटलं की एक हाड सुद्धा तिचं तुटलं नव्हतं, सगळे रिपोर्ट्स नॉर्मल. मग ते डॉक्टर म्हणाले, चला मी सगळं चेकअप करतो. आणि त्यांनी त्या मुलीला बघितलं आणि सगळं बघितलं, कुठे लागलंय का, हे लागलंय का. तर त्यांना 2 ठिकाणी तिच्या दोन्ही कमरेच्या बाजूला, उजव्या आणि डाव्या बाजूला नखांची 2 चिन्ह दिसली. तर त्यांनी बघितलं आणि मग त्यांनी ते परत त्यांच्या रूम मध्ये आले आणि हिच्या वडिलांना बोलवलं. तर ते जे इस्कॉनचे भक्त आले ते म्हणाले, तर ते म्हणाले, अहो तुम्ही रिपोर्ट चुकीचा लिहिलाय, तुम्ही नक्की बघितलं का काय झालं. हा एक ॲनिमल अटॅक आहे, कुठल्या तरी हिंस्र प्राण्यानी हिला अटॅक केलंय, ट्रकनी धडकच दिलेली नाहीये हिला, कारण ही पूर्ण व्यवस्थित आहे, हिला काहीच झालं नाही. आणि त्यांनी सांगितलं, चला माझ्यावर मी तुम्हाला दाखवतो. ते नखांची जी चिन्ह होती झालेली ती दाखवली. तर ते म्हणाले, नाही मी होतो ट्रकनी माझ्या मुलीला जोरात धडक दिली, ती खाली पडली आणि ती ट्रक पुढे गेली. तर असं झाल्यानंतर ते म्हणाले की नाही, हे तुम्ही काय म्हणताय, हे असं तुम्ही चुकीचं सांगताय आम्हाला. मग त्याच्यानंतर काही काळाने ती मुलगी शुद्धीवर आली, आणि ती मुलगी शुद्धीवर आल्यावर तिने वडिलांना सांगितलं, वडिलांनी विचारलं, डॉक्टरांनी विचारलं काय झालं तुला. तेव्हा तिने सांगितलं एक ट्रक येत होती, पण त्याच वेळेला नृसिंह देव आले. ती आपल्या वडिलांकडून तिने नृसिंह देवाची कथा ऐकली होती, आणि ती सुद्धा लहान मुलगी नृसिंह देवाची प्रार्थना म्हणायची, आरतीमध्ये आरती गायची. आणि तिने सांगितलं की नृसिंह देवानी मला उचललं आणि लांब फेकून दिलं. आणि नृसिंहदेव कसे होते, त्यांची नख आहेत ना ती खूप अणकुचीदार होती, खूप तीक्ष्ण होती. त्यांनी माझ्या कमरेला खूप लागलं, पण एरवी ते तसे नाही आता, त्यांचे हात खूप मुलायम होते, त्यांचे केस सुद्धा एकदम सॉफ्ट होते, पण नख मात्र त्यांची खूप वाढलेली होती. असं त्या मुलीनी सांगितलं. ते डॉक्टर आणि ती नर्स या दोघांनाही विश्वास बसेना, आणि जे इस्कॉनचे भक्त होते ते तर नृसिंह देवाचे भक्तच होते, म्हणजे जे जसं प्रभुपाद सांगायचे त्याप्रमाणे ते सगळं करायचे. आणि हा त्यांना अनुभव आला. आणि त्यानंतर हे जे ते डॉक्टर आणि नर्स हे सुद्धा कृष्णाचे भक्त झाले, आणि कालांतराने त्यांनी सुद्धा अनुग्रह घेतला, त्यांचं सुद्धा इनिशिएशन झालं. तर ही खरी गोष्ट आहे. तर आपल्याला सुद्धा हा मंत्र, आता जे कवच आहे ते रोज म्हटलं पाहिजे. आणि आपण काय मागितलं पाहिजे नृसिंह देवाकडे, की माझ्या हृदयामध्ये कृष्ण प्रेमाचं बीज कुठेतरी आता स्थापित झालंय. हे
या बीजाला अंकुर फुटेल, या बीजाचं मात्र तू रक्षण कर. कारण आपण या भौतिक जगात राहतो, या भौतिक जगात पावलोपावली धोका आहे. तर जे भक्ती बीज आहे, या भक्ती बीजाचं भक्ती वृक्ष होईपर्यंत तू रक्षण कर. तर असं आपण आपली भक्ती जी आहे, ही भक्ती पुढे जाण्यासाठी आपण नृसिंह देवाच्या शरण गेलो पाहिजे आणि ही प्रार्थना त्यांना केली पाहिजे. तर आता हा वर्ग झालेला आहे. काही आहेत का प्रश्न? माताजी खूप सुंदर, माताजी खूप